अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सांगवे कनेडी बाजारपेठेत अनोखी स्पर्धा पार पडली। इथं चक्क आंबे खाण्याची स्पर्धा रंगली। युवा संदेश प्रतिष्ठानच्या वतीनं एक दिवस छोट्या दोस्तांचा या उपक्रमात ही स्पर्धा पार पडली। तीन मिनिटात आंब्यांवर व्यवस्थित ताव मारणारा विजयी असा स्पर्धेचा सोप्पा नियम। यात पहिल्या गटात बाजी मारली भिरवंडेच्या हार्दिक सावंत, कनेडी बाजारपेठेचा प्रथमेश देसाई, दारिस्तेचा पराग गुरव, तर दुसऱ्या गटात बाजी मारली कनेडी हायस्कूलचा लक्ष्मण हरणे, सांगलीचा विघ्नेश महापणकर, दारिस्तेच्या श्रेयस दारिस्तेकर यांनी। एवढंच नाही तर खास जादूचे प्रयोग देखील झाले। जादूगार रामदास आणि जादूगार वैभव यांनी मुलांना अक्षरशः खिळवून ठेवलं। धमाल मस्ती करत मुलांनी त्यांच्या जादूच्या प्रयोगांना आणि मनोरंजक खेळांना दाद दिली। सर्वप्रथम मी वैभव कुमारजींचे अगदी मनापासून आभार मानते आणि त्यांच्या काकांचे वडील आणि त्यांच्या बंधूंचे पण आभार मानते, कारण एवढे छान प्रकारचे कार्य त्यांनी आता जादू आपल्या सर्वांच्या समोर सादर केलेले आहेत। आणि आपले ज्यावेळी कार्यक्रम असतात त्यावेळी सर आपली टीम घेऊन आमच्या समोर येतात आणि आपल्या सर्वांचं मनोरंजन करतात। खरोखरच सर मी तुमची अगदी मनापासून आमच्या युवा संदेश प्रतिष्ठानचे अध्यक्ष त्याचप्रमाणे आमच्या टीमतर्फे आपले मनापासून आभार मानते आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देते। असेच कार्यक्रम तुम्ही संपूर्ण जिल्ह्यात आणि जिल्ह्याच्या बाहेर पण करत राहा आणि ज्यावेळी आम्ही बोलू त्यावेळी अगदी तुम्ही आवर्जून आणि प्रेमाने या अशी मी अपेक्षा करते। आणि आमच्या सर्व मुलांतर्फे आपलं सर्वांचं परत एकदा स्वागत करून सर्वांचं मनपूर्वक आभार मानते आणि आपली रजा घेते। थँक्यू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।